नमस्कार. मी प्राध्यापक डॉक्टर गंगाधर भुक्तार, सहाय्यक प्राध्यापक विश्वासराव नाईक कला वाणिज्य आणि बाबा नाईक विज्ञान महाविद्यालय शिराळा या ठिकाणी अर्थशास्त्र या विषयाचा प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. आमच्या विभागामार्फत मुलांना एक्स्ट्रा नॉलेज देण्याकरिता वेगवेगळे उपक्रम राबविण्यात येतात. हल्लीची मुलं ही नव्या युगातील समस्यांना समोर जाण्यासाठी त्यांना वेगवेगळ्या प्रकारची आव्हानं पेलता यावी याकरिता वेळोवेळी वेगवेगळे कार्यक्रम विभागामार्फत राबविले जातात. कारण आताचं युग हे प्रामुख्याने स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये टिकण्यासाठी त्यांना एक वेगळा प्लॅटफॉर्म महाविद्यालयामध्ये डिपार्टमेंटमार्फत उपलब्ध करून दिलेला जातोय. याचबरोबर अर्थशास्त्र विभागामार्फत मुलांमध्ये वातावरण, पर्यावरण याबद्दल जागरूकता निर्माण व्हावी म्हणून वेळोवेळी वेगवेगळ्या प्रकारचं मार्गदर्शन, समुपदेशन केल्या जाते. आता आपल्याला बाजूला जी एक प्रतिमा दिसत आहे, या प्रतिमामध्ये माणूस आणि एक प्राणी या दोघांमध्ये असलेलं एक नातं दाखविण्यात आलेलं आहे, जे की निसर्गाचं नातं आहे. ते स्त्री ही प्रेमाचं प्रतीक असते. तशाच पद्धतीनं जो प्राणी दाखवण्यात आलेला आहे तो म्हणजे वाघ हा भारतीय देशाचा महत्त्वाचा राष्ट्रीय प्राणी म्हणून गणला जातो. आता तसं जर बघितलं तर दोघांमध्ये फारच विषमता दिसून येते. असं असलं तरीही दोन विषम व्यक्तींमध्ये प्रेम जिव्हाळा कसा निर्माण करता येईल, तो आपल्याला निसर्गामधून शिकता येण्यासारखा आहे, असं ही एक प्रतिमेच्या माध्यमातून या ठिकाणी दाखविण्यात आलेलं आहे. अशाच प्रकारचे वेगवेगळे नवीन उपक्रम महाविद्यालयाच्या या विभागामार्फत विद्यार्थ्यांना दाखविण्यात येतात आणि वेगवेगळे प्रयोग मुलांना सोबत घेऊन डिपार्टमेंटमार्फत करण्यात येतात. धन्यवाद.